तर मित्रांनो, तुम्हाला देखील या व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघायचा असेल तर तुमच्या मोबाईलवरती तुमचं इंस्टाग्राम आहे ते आय डी इंस्टाग्राम ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आपला इंटरफेस दिसून जाईल, बघू शकता. इथं तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे, तुमच्या सर्च बारवरती अजय चव्हाण MH9 ही सर्च करून घ्यायचं. आपली आय डी मित्रांनो इथे येईल आणि तुम्ही इथं जरूर जाऊन फॉलो करा. ओके, तर रील्स देखील अपलोड करत असतो आणि इथं प्रिव्ह्यू तुम्हाला बघू शकता, रील्स अपलोड केलेलं आहे. जरूर जाऊन ही रील्स बघा. ओके, आणि तिथं कमेंट वगैरे करा, लाईक वगैरे करा, सपोर्ट करा, ढीग सपोर्ट करा. अशा तुमचा भाऊ जबरदस्त व्हिडिओ आणत असतो. ओके, इथं तुम्ही प्रिव्ह्यू बघू शकता. बघितल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, लाईक वगैरे कमेंट वगैरे करून टाकायचं आहे. ओके, तर आता व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपण AlightMotionच्या मेनू विंडोवरती जाऊया.